दिवसाला 55,77,700 रुपये बिर्याणीतून कमवणारं रेस्टॉरंट. स्नेहलनीती हा चॅनल सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचा बिझनेस 10 पटीने वाढवा, तेही अगदी फ्री. नमस्कार, तुमचा बिझनेस कोच स्नेहल कांबळे आज एक अमेझिंग स्टोरी घेऊन तुमच्यासाठी आलो आहे. आता मी 4 लाख उद्योजकांना महाराष्ट्रात ट्रेनिंग, कोचिंग आणि कन्सल्टिंगचं काम करून हे बिझनेस मी 10 पटीने वाढवलेच. पण त्याचबरोबर मला कित्येक माझे उद्योजक मित्र आहेत जे माझ्या स्नेहलनीती मराठी यूट्यूब चॅनलवर मला फॉलो करतात आणि माझ्या वर्कशॉपमध्ये येतात. आणि त्यांच्यासाठी मी आज ही खास स्टोरी घेऊन आलो आहे, कारण बरेचसे आपले उद्योजक आहेत जे रेस्टॉरंट क्षेत्रामध्ये आहेत किंवा रेस्टॉरंट क्षेत्रामध्ये त्यांना आपला बिझनेस वाढवायचा आहे आणि त्या संधीबाबत नेहमी मला प्रश्न विचारत असतात. त्याच्याविषयी मी स्टोरी घेऊन आलो आहे आणि स्टोरी आहे एक अमेझिंग स्टोरी ज्याचं नाव आहे पॅराडाईज बिर्याणी. सो दिवसाला 55,77,700 रुपये बिर्याणीतून कमवणारं हे एक रेस्टॉरंट आहे. आपण याविषयी जाणून घेऊया. हैदराबादमधील बिर्याणीसाठी प्रसिद्ध असलेलं पॅराडाईज रेस्टॉरंट खाद्यप्रेमींसाठी एक जबरदस्त अशी पर्वणीच आहे. जगातील नंबर 1 बिर्याणी फक्त पॅराडाईज रेस्टॉरंटमध्येच मिळते असं पॅराडाईज रेस्टॉरंटच्या मालकांचं म्हणणं आहे आणि म्हणूनच हैदराबादला जाणारा पर्यटक एकदा तरी पॅराडाईजच्या बिर्याणीची चव चाखतोच. तर आता पाहूया यात पॅराडाईज बिर्याणी आणि फक्त बिर्याणीमधून 55,77,700 रुपये हे लोक कसे कमवतात. तर पॅराडाईज रेस्टॉरंटच्या देशभरात जवळजवळ 30हून जास्त शाखा आहेत. या शाखांमधून वर्षभरात 70,44,289 प्लेट बिर्याणीची विक्री करण्यात येते. म्हणजे दिवसभरात या रेस्टॉरंटमधून 19,300 प्लेट बिर्याणी विकल्या जातात. आता एक प्लेट बिर्याणीची किंमत जर 289 रुपये आहे तर तुम्ही विचार करा, 19,300 गुणिले 289 इज इक्वल टू 55,77,700. म्हणजे अशा तऱ्हेने पॅराडाईज रेस्टॉरंट दिवसाला फक्त बिर्याणीची विक्री करून 55,77,700 रुपये कमवतात. वर्षभरात 70,44,289 प्लेट बिर्याणीची विक्री केल्यामुळे पॅराडाईज रेस्टॉरंटची नोंद जी आहे ही लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये म्हणजे 2019च्या या रेकॉर्ड्समध्ये नोंद करण्यात आलेली आहे. सो मित्रांनो, पॅराडाईज रेस्टॉरंट जरी बिर्याणीसाठी प्रसिद्ध फेमस असलं तर रेस्टॉरंटच्या मेन्यूमध्ये अनेक चविष्ट खाद्यपदार्थसुद्धा आहेत. सो मित्रांनो, बिर्याणीतून एवढा रेव्हेन्यू जर का येत असेल तर अन्य खाद्यपदार्थातून दिवसाला पॅराडाईज रेस्टॉरंटमध्ये केवढा रेव्हेन्यू येत असेल याची तुम्ही कल्पनासुद्धा करू शकता. सो नक्की काय आहे पॅराडाईज रेस्टॉरंट. साधारण 1953 साली आंध्र प्रदेशमधील सिकंदराबाद येथे छोटेखानी कॅन्टीन एक सुरू करण्यात आलं होतं आणि त्यात हैदराबादी बिर्याणी हा मुख्य खाद्यपदार्थ होता. तेथून पॅराडाईजच्या चविष्ट हैदराबादी बिर्याणीचा प्रवास सुरू झाला. 1978 साली अमिती हे पॅराडाईज रेस्टॉरंटचे चेअरमन झाले. त्यांनी आपल्या बिर्याणीची चव तशीच राखत रेस्टॉरंटमध्ये क्रांतिकारक बदल केले आणि त्यांनी हैदराबाद आणि बँगलोरमध्ये पॅराडाईजच्या अनेक शाखा उघडल्या. हैदराबादमधील एका शाखेत एका वेळेस जवळजवळ 1500 लोक बसून बिर्याणी खाऊ शकतात अशी व्यवस्था त्यांनी केली आहे आणि ते देशातलं आजवरचं सर्वाधिक मोठं रेस्टॉरंट म्हणून सुद्धा मानलं जातं. 2014 साली पॅराडाईजमध्ये समारा कॅपिटलने 10 मिलियनची जवळजवळ गुंतवणूक केली आणि यानंतर पॅराडाईज हा ब्रँड आंतरराष्ट्रीय स्तरावर नावाजला गेला. आज पॅराडाईज फूड कोर्टच्या भारतात 30हून जास्त शाखा असून पुणे, दिल्ली, दुबई आणि अमेरिकेतसुद्धा नवीन शाखा सुरू करण्याच्या ते प्रयत्नात आहेत. 2020 पर्यंत पॅराडाईजला देशातील सर्वोत्तम 10 रेस्टॉरंट ब्रँडमध्ये आपलं नाव कमवायचं आहे आणि हेच त्याचं लक्ष आहे. मित्रांनो, ही आहे रेस्टॉरंट क्षेत्रातील व्यवसाय संधी. तुम्ही लगेच पॅराडाईजसारखी मोठी झेप घ्याल असं मी तुम्हाला कधीच म्हणणार नाही, पण आज तुम्ही एक पाऊल टाकून सुरुवात तर करा. नक्कीच तुम्ही सुद्धा भविष्यात पॅराडाईजसारखं एक मोठं रेस्टॉरंटची चेन सुरू करू शकता. सो नवनव्या व्यवसाय संधी, त्याचप्रमाणे बिझनेसमधल्या वेगळ्या स्ट्रॅटेजीज आणि मोटिवेशनल व्हिडिओसाठी स्नेहलनीती यूट्यूब चॅनल नक्की फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त उद्योजकांपर्यंत हे चॅनल शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ मात्र त्या प्रत्येकापर्यंत पोचवा ज्याला खरोखर प्रत्येक छोट्या बिझनेसतून मोठा बिझनेस सुरू करायचा आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढची स्टोरी घेऊन येतोच आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.